I want you to notice here the prophet, apostle, rather, Paul. माझी इच्छा आहे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यावी. येथे त्या संदेशच्या संबंधी खरे म्हणजे प्रेषित पौल, how he made mention of this. How you has he quickened who were once dead. जो त्याने कशा प्रकारे या संबंधी उल्लेख केला आहे की कसे त्याने तुम्हाला प्रज्वलित केले जे एकेकाळी मेलेले होता. You has he quickened who were once dead. त्याने तुम्हाला प्रज्वलित केले जे एकेकाळी मेलेले होतात. Dead in sin and trespasses, walking after the things of the world, the desire of the flesh, and fulfilling the desire of the mind. अपराध व पाप यात मेलेले, जगाच्या गोष्टीच्या मागे धावत, शरीराच्या वासनेत आणि मनाच्या वासना पूर्ण करीत. What caused this change? केले काय कारणामुळे हा बदल झाला तुम्हाला समजले? What caused it from one time being dead to quicken? आणि काय कारणामुळे ते झाले एकेकाळी मेलेले असताना त्यापासून प्रज्वलित करण्याकडे? Quicken means made alive. प्रज्वलित करणे म्हणजे जिवंत करणे. There was a change from death unto life. तेथे एक बदल झाला मृत्यूपासून जीवनाकडे. There's no other thing that could happen to any person so great as to change him from death to life. तेथे दुसरा कोणीही नाही, तेथे दुसरी कोणतीही गोष्ट नाही जी एखादी व्यक्तीमध्ये घडू शकेल इतकी महान, याप्रमाणे की ज्याला मृत्यूपासून जीवनात बदलून टाकील. A man, if he was dying physically and could be healed physically, that would be a great thing. एक मनुष्य जर तो मरत होता शारीरिकरित्या आणि शारीरिकरित्या बरा होऊ शकला तर ही एक महान गोष्ट होऊ शकेल. But nothing so great as when he is spiritually dead and God has quickened him to life. परंतु या गोष्टीप्रमाणे महान कोणतीही नाही जेव्हा तो आत्मिकरित्या मेलेला आहे आणि परमेश्वराने त्याला प्रज्वलित केले जीवनासाठी. You once in times past dead. You were dead. तुम्ही एकेकाळी भूतकाळात मेलेले होता. तुम्ही मेलेले होता. Even many here tonight, one time, can look back and know that you were dead. येथे आज रात्री असलेल्यांपैकी पुष्कळसे जण सुद्धा एकेकाळी पाठीमागे पाहू शकतील आणि जाणतील की तुम्ही मेलेले होता. But now, why aren't you dead tonight as you were then? परंतु आता आज रात्री तुम्ही मेलेले का नाहीत जसे तुम्ही त्यावेळेस होता? You deserve to be that way because you was a sinner. तुम्ही त्या प्रकारे होण्यास पात्र होता कारण तुम्ही एक पापी होतात. But God, who is rich in mercy, that's the thing. परंतु परमेश्वर जो दयेविषयी धनवान आहे तीच तर आहे, तीच तर गोष्ट आहे. God, who was rich. परमेश्वर जो दयेविषयी धनवान होता. All these things that we were, but God, that made the change right there. या सर्व गोष्टी ज्या आम्ही होतो परंतु परमेश्वर त्याने तो बदल अगदी तेथेच केला. God who is rich in mercy. परमेश्वर जो दयेविषयी धनवान आहे. Oh, I'm so glad for that. That he being rich in mercy. ओ मी त्याकरिता खूपच आनंदी आहे की तो दयेविषयी धनवान आहे. If he was just rich in money. जर तो केवळ पैशाने धनवान असता. If he was just rich in materials, which he is. जर तो केवळ भौतिक गोष्टीत धनवान असता
त्यामध्ये तो आहेच. But yet the greatest thing is being rich in mercy. परंतु यद्यपि सर्वात महान गोष्ट अशी की तो दयेविषयी धनवान आहे. Oh, what a great word that is. ओ किती महान तो शब्द आहे. How that we were once dead. And we're speaking the other night on how the seed must die. कशा प्रकारे आम्ही एकेकाळी मेलेले होतो आणि आम्ही बोलत होतो त्या संबंधी त्या दुसऱ्या रात्री की कशा प्रकारे बीज मरणे जरुरी आहे. And everything around that germ of life must not only die but rot. If it doesn't rot, it cannot live. आणि प्रत्येक गोष्ट जी त्या जीवनाच्या बीजाच्या सभोवती ती केवळ मरणेच जरुरी नाही परंतु कुजणे जरुरी आहे. जर ते कुजत नाही तर ते जिवंत राहू शकत नाही. And rot is completely done away with. It's finished. आणि कुजणे म्हणजे संपूर्णपणे नाहीसे होणे. ते संपून गेलेले आहे. And until we get to the place that our own ideas and our own thinking is completely gone and it's rotted away from us, then the germ of life can begin to live. आणि जोपर्यंत आम्ही अशा ठिकाणी पोहोचतो की जेथे आमच्या स्वतःच्या कल्पना आणि आमचे स्वतःचे विचार संपूर्णपणे नाहीसे होतात आणि ते आमच्यापासून कुजून जातात तेव्हा ते जीवनाचे बीज जगण्यास सुरुवात होते. Now I might inject just a little bit of doctrine here. आता मी कदाचित एक छोटासा सिद्धांत केवळ इथे घुसवू शकतो. If you don't believe it, all right, that's just okay. I do believe it. परंतु मी करीत नाही. जर तुम्ही विश्वास करत नाही सर्व ठीक आहे. ते निव्वळ बरोबर आहे. मी तसे विश्वास करतो. I believe that a man, when he's born in this world, that when you're a little baby, born into the world, you could not have been here without being the foreknowledge of God. मी विश्वास करतो की एक मनुष्य जेव्हा तो या जगात जन्माला येतो जेव्हा तुम्ही एक लहान बाळ असता जगामध्ये जन्माला येता तुम्ही तेथे असू शकत नाही परमेश्वराच्या पूर्वज्ञानाशिवाय. Because he is infinite and he knows all things. कारण तो अमर्यादित आहे आणि तो सर्व गोष्टी जाणतो. And when that little baby is born into the world, there's something in that baby. आणि जेव्हा ते लहान बाळ या जगात जन्माला येते तेथे त्या बालकात काहीतरी असते. If he's ever going to have life, there's a little something in there, in that child, then तर त्याला कधी जीवन प्राप्त व्हायचे असेल तेथे काहीतरी तेथे आत एक लहानसे तेव्हा त्या बालकाच्या आत असते. that he comes to, sooner or later, that little seed is in him. त्याच्यापाशी तो येतो. लवकरच किंवा उशिरा ते लहानसे बीज त्याच्यामध्ये असते. Now, if you'll take the scriptures, plainly declare that. आता जर तुम्ही घ्याल शास्त्रवचन त्याबद्दल स्पष्टपणे जाहीर करते. Now, if you've got eternal life tonight, if we have eternal life, then we always were. आता जर आज रात्री तुमच्याकडे सार्वकालिक जीवन असेल, जर आमच्याकडे सार्वकालिक जीवन असेल, तर मग आम्ही नेहमीच होतो. Because there's only one form of eternal life. कारण तेथे फक्त एकच स्वरूपाचे सार्वकालिक जीवन आहे. We always were. आम्ही नेहमीच होतो. And the reason we were because we are a part of God. आणि आम्ही त्या हेतूकरिता होतो कारण आम्ही त्या परमेश्वराचे एक भाग होतो. And God is the only thing that's eternal. आणि परमेश्वरच केवळ एक वस्तू आहे जी सार्वकालिक आहे. And like Melchizedek received tithes from Abraham,
and it was allotted to his great grandson, Levi. आणि मल्कीसदेकाने अब्राहामापासून दशमांश घेतला त्याप्रमाणे, आणि तो त्याचा पणतू लेवी याने दिले असे गणण्यात आले. Who was yet in the loins of Abraham, paid tithes, for he was yet in the loins of Abraham when he met Melchizedek. जो अद्याप ही अब्राहामाच्या कटिबंधात होता, त्याने दशमांश दिला, कारण तो अद्याप अब्राहामाच्या कटिबंधात होता जेव्हा अब्राहम मल्कीसदेकास भेटला. Now we'll speak on that before the other place one morning. Who is this Melchizedek? मला त्या विषयावर बोलायचे आहे. त्या दुसऱ्या ठिकाणी एखाद्या सकाळी हा मल्कीसेदेक कोण आहे? Now, notice that way back, God knew this boy coming down. He knowed all things. आता ते लक्षात घ्या, फार पूर्वी परमेश्वराला माहित होते हा मुलगा येणार होता. त्याला सर्व गोष्टी ठाऊक आहेत. Now, we are a part of God. You always was. आता आम्ही परमेश्वराचा एक भाग आहोत. तुम्ही नेहमीच होता. You don't remember it because you were only an attribute in God. तुम्हाला ते आठवत नाही, कारण तुम्ही परमेश्वरामध्ये एक गुणधर्माच्या स्वरूपात होता. You were only in His thinking, your very name. If it ever was on the book of life, it was put there before the foundation of the world. He knew what you were. तुम्ही फक्त त्याच्या विचारांमध्ये होता. तुम्ही स्वतःचे नाव जर कधी ते जीवनाच्या पुस्तकात होते, तर ते तेथे या जगाचा पाया घालण्यापूर्वी घातले गेले. त्याला ठाऊक होते तुम्ही काय होता. I'm only saying this not to mix up doctrine, but to straighten it out. मी केवळ हे बोलत आहे सिद्धांतांची भेसळ करण्याकरिता नव्हे, परंतु ती सरळ करण्याकरिता, That we might get away from this fear and scare. You don't know who you are. की जेणेकरून आम्ही या भय आणि भीतीपासून दूर जाऊ. तुम्हाला ठाऊक नाही तुम्ही कोण आहात ते. You are not going to be, but now you are the sons of God. तुम्ही काहीतरी बनणार नाहीत, परंतु आता तुम्ही परमेश्वराचे पुत्र आहात. You always were the sons of God. See? समजले? तुम्ही नेहमीच परमेश्वराचे पुत्र होता. समजले? For when God had you in His thinking at the beginning, you have to be some part of you. कारण जेव्हा तुम्ही सुरुवातीस परमेश्वराजवळ त्याच्या विचारात होता, तुम्ही असायलाच पाहिजे तुमचा काही अंश. Your life that's in you now had to be with God before the. तुमचे जीवन जे आता तुम्हामध्ये आहे ते पूर्वी परमेश्वराबरोबर असायलाच पाहिजे. Well, before He even become material here on earth. ठीक आहे. जेव्हा त्याने तुम्ही पृथ्वीवर भौतिक स्वरूपात येण्यापूर्वीही, Before there was anything but God, you were one of His attributes. तेथे दुसरे काही होण्यापूर्वी, परंतु परमेश्वर तुम्ही त्याच्या गुणधर्मापैकी एक होता. He knew what your name would be. He knew the color hair you'd have. He knew all about you. त्याला ठाऊक होते तुमचे नाव काय असेल ते. त्याला ठाऊक होते तुमच्या केसांचा रंग कोणता असेल. त्याला सर्व काही ठाऊक होते तुमच्याबद्दल. The only thing happened is when you being a sinner, many of you can fellowship with me on this thought. केवळ एकच गोष्ट घडली, ती जेव्हा तुम्ही एक पापी असताना तुमच्यापैकी पुष्कळ जण माझ्याशी आज रात्री संगती करू शकता या विचारांवर. When you was a little boy, a little girl, you'd walk around and there would be certain things that were just. जेव्हा तुम्ही एक लहान बालक होता किंवा एक लहान बालिका, तुम्ही सभोवती हिंडत फिरत असताना आणि तेथे काही गोष्ट असू शकतील की ते निव्वळ Where it wouldn't bother the other kids. It seemed like there was something in you that cried out. ज्या दुसऱ्या मुलांना फारशी त्याची पर्वा वाटली नसेल, असे दिसून आले की तेथे काहीतरी तुम्हामध्ये होते ज्याने आक्रोश केला. There was God somewhere, yet you were a sinner. You remember that? Certainly. तेथे कोठेतरी परमेश्वर होता, यद्यपि तुम्ही एक पापी होता. तुम्हाला ते आठवते का?
निश्चितच. Now, what was that? That was that little form of life in you then. आता ते काय होते? ते होते त्या लहान स्वरूपाचे जीवन जे तेव्हा तुम्हामध्ये होते. And then after a while, you heard the gospel. आणि त्यानंतर एक थोड्या वेळानंतर तुम्ही सुवार्ता ऐकली. Maybe you went to church, you picked out this and that, and went from denomination to denomination. कदाचित तुम्ही मंडळीत गेलात, तुम्ही हे किंवा ते उचललेत आणि एका संप्रदायातून दुसऱ्या संप्रदायाकडे गेलात. But one day, you being part of God, you had to be part of the Word. परंतु एके दिवशी तुम्ही परमेश्वराचा भाग असल्यामुळे तुम्ही वचनाचा अंग असणे भागच आहे. And when you heard the Word, you know where you come from. You know what was the truth. आणि जेव्हा तुम्ही वचन ऐकलेत, तुम्हाला माहीत झाले तुम्ही कोठून आलात. तुम्हाला ठाऊक झाले सत्य काय होते ते. You were always, the seed was in you. Always. तुम्ही नेहमीच होता. ते बीज नेहमीच तुमच्या आत होते. The Word seen, the Word that was in you, that was before the foundation of the world, saw the Word and you come to it. त्या वचनाकडे पाहिले, जे वचन तुमच्या आत होते, जे जगाच्या पाया घालण्यापूर्वी पासून होते, तुम्ही वचन पाहिलेत आणि त्या वचनाकडे आलात. Like my little eagle story. How the little eagle was hatched out under a hen. माझ्या लहानशा गरुडाच्या कथेसारखी, की कशा प्रकारे तो छोटासा गरुड एका कोंबडीच्या खाली उबवून बाहेर पडला. And the little fella walked with the chickens. The hen clucked and he didn't understand her clucking. आणि तो लहानसा गरुड कोंबडीच्या पिलांबरोबर फिरला. तो त्या कोंबडी क्लक क्लक असे करी आणि तो तिचे क्लक क्लक करणे समजू शकला नाही. And the little chickens, their diet they had in the barnyard, he didn't understand that, how that they did that. आणि त्या कोंबडीची ती छोटी पिल्ले त्यांचे ते खाणे धान्याच्या कोठाराच्या आवारात करीत असत. तो ते समजू शकला नाही कसे काय त्यांनी ते केले ते. But there was something in him seemed to be different from what that chicken was. परंतु ते काहीतरी त्याच्या आत होते, ते वेगळे दिसत होते त्या कोंबडीच्या पिल्लाकडे होते त्यापासून. Because at the beginning he was a eagle. That's right. कारण अगदी सुरुवातीपासूनच तो एक गरुड होता. ते बरोबर आहे. One day his mama come hunting him, and when he heard that scream of the eagle, it was different from the cluck of the hen. एक दिवस त्याची आई त्याचा शोध करीत आली आणि जेव्हा त्याने त्या गरुडाची आरोळी ऐकली, त्या कोंबडीच्या क्लक क्लक करण्यापेक्षा ती वेगळी होती. And that's the way it is with every born again believer. आणि त्याच प्रकारे ते असते प्रत्येक नव्याने जन्मलेल्या विश्वासू संबंधी. You can hear all the theology you want to and all the man-made discrepancy. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही सर्व प्रकारचे दैवी सिद्धांत ऐकू शकता आणि सर्व प्रकारची मनुष्य निर्मित विसंगती. But when that word flashes out there, then there's something takes a hold. You come to. परंतु जेव्हा ते वचन तेथे प्रकाशते, नंतर तेथे काहीतरी पकड घेते, तुम्ही त्याच्या जवळ येता. You who were once dead in sin, that life has he quickened. तुम्ही एकेकाळी पापामध्ये मेलेले होता, ते जीवन त्याने प्रज्वलित केले. There has to be a life there to quicken too first. तेथे प्रथम एक जीवन असायलाच पाहिजे जे प्रज्वलित करण्यासाठी. God, by his foreknowledge, knowed all things. परमेश्वर त्याच्या पूर्व ज्ञानाद्वारे सर्व गोष्टी जाणत होता. And we were predestinated to be sons and daughters of God. आणि आम्हाला पुत्र व कन्या होण्याकरिता अगोदरच नेमून दिले होते.
Ye were once dead in sin and trespasses, wherein we all had our times past, but hath he quickened. जे तुम्ही एकेकाळी पाप व अपराध यांच्यामध्ये मेलेले होता, ज्यात आम्ही सर्व आमच्या भूतकाळ घालविला, परंतु त्याने प्रज्वलित केले.